येतात मुड्डीतात आणि वळतात पळून हा किती रे एका वर्षा काय करीना आम्ही हांगर धुता आणि बसता येऊन निस्ते विकता त्या मनशाकडल्यान म्युन्सिपाल्टी प्रत्येक कडल्यान 50 ते 70 रुपये एका पाटल्याक घेता. तेचे जर पर डे कॅल्क्युलेशन केले जाल्यार ते 1.5 ते 1.25 हजार रुपया जाता. जाल्यार आयज वर्साक म्युन्सिपाल्टीक त्या मच्छी मार्केटाचे मिनिमम 5 लाख पर्यंत इन्कम जाता. ती म्युन्सिपाल्टी आयज तेका नळे सुद्धा घालू शकना. आयज इतली थंय घाण जाल्या ते हेल्थ ऑफिसरान त्या म्युन्सिपाल्टीक नोटीस काडपाक जाय. तेतून रोगराई लोकांक जे मच्छी विक्रेते घेता पळय तेतून रोगराई जावपाची खूप शक्यता आसा. आणि जर हेचेर जर जो स्थानिक आमदार आसा आमचो उपमुख्यमंत्री बाबू आजगांवकार जर लक्ष दिना जाल्यार काँग्रेस थंय मच्छी मार्केटान धरणे आंदोलन करतले. इतल्याकूच की ती पेडणेकरांतले आमचे जीव जे धोक्यान जे घालपाचे आसा हो आमदार त्या खातीर आमी सुटकारो दिवपाचो. नाल्यार ते मच्छी मार्केट बंद करून एक तातडीन म्युन्सिपाल्टीन बऱ्या जाग्यार नुस्तें विकपाची सोय करपाची. अशी आहे की खरोखरच ज्याला वाली नाही काय याला कोणीच नाही. तरी पण आताचं बोर्ड आहे त्यांनी काय केलेलं आहे मला तर काय माहीत नाही. ठराव घेत आहेत ते तिथेच राहत की आणि काय झालेलं आहे हे समजत. मार्केट गळत आहे. मासेवाले आहेत त्या मासेवाले आहेत भाजीवाले आहेत आत आहेत सर्व कारभार चाललेला आहे. फक्त रिकव्हरी वसुली होते सुपा घेतला जातो पण त्याचा उपयोग काय होत नाही. लोक फक्त सर्व लोकांना घेऊन मला एकत्रित करून उपोषणाला बसण्याची पाळी आणू नये